उन्हाळ्यात थंडगार असं काहीतरी प्यावंसं वाटतं, तर त्यासाठीच आज मी इथे करणार आहे लस्सी. तर त्यासाठी इथे मी सर्वप्रथम एक बाऊल दही घेतलं आहे, ते मिक्सरमध्ये टाकते. आता त्यात मी थोडीशी साखर ॲड करते चवीपुरती. आता इथे मी वेलची घेतली आहे, ती वेलची छान कुटून घेतलेली आहे, त्याची वेलची पूड मी यात ॲड करते. आता त्यात मी भिजवलेले ड्रायफ्रूट्स ॲड करते आणि आता हे छान सर्व मिक्सरला लावून घेते. आता हे माझं मिश्रण रेडी आहे. आता मी हे ग्लासमध्ये सर्विंगसाठी काढून घेते. आता त्यात मी थोडे बर्फाचे तुकडे वर ॲड करते, ज्यामुळे त्यांना थंडगार असा फील येईल. आता त्यात मी हे छान ड्रायफ्रूटचे केलेले पीस ॲड करते वरतून आणि अशा तऱ्हेने आपली थंडगार घट्ट अशी लस्सी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.